नमस्कार, मी ॲडव्होकेट विजय आगळे मुंबईवरून आलो गोवा फिरण्यासाठी। या वर्षाची अखेर विचार केला होता की एक शांत आणि चांगल्या ठिकाणी आपण स्पेंड करावी या दृष्टीने गोव्याला आलो। परंतु इकडे येऊन गोवा मला आवडलं, परंतु इकडची जी मुजोरी आणि आरेरावी आहे ती खरोखरच म्हणजे क्लेशदायक आहे। आम्ही इथे आलो, नेटवर सर्च केल्यानुसार 500-600 रुपयामध्ये बाईक मिळेल असं वाटलं होतं, परंतु जेव्हा आम्ही इथे आलो म्हापसा बसस्टँडला जेव्हा तिथे चौकशी केली तेव्हा त्यांनी सांगितलं की कमीत कमी 3 दिवस पाहिजे आणि पर डे 1500 1,500 रुपये कंपल्सरी 3 दिवस। बोला सर आम्हाला 1 दिवसासाठी पाहिजे। बोललो नाही, 1 दिवसासाठी आमच्याकडे बाईक्स अवेलेबलच नाही। असं करत करत अनेक ठिकाणी फिरलो, पण प्रत्येक ठिकाणी थोड्या बहुत फरकाने हाच अनुभव आला। त्याच्यामुळे ते इनप्रॅक्टिकल वाटल्यामुळे आम्ही तो बेत रद्द केला। तीच गोष्ट हॉटेलची पण, हॉटेलमध्ये पण गेलो, प्रत्येक ठिकाणी अवेलेबल नाही आहेत आणि जर जास्त रिक्वेस्ट केली तर मग 5,000 6,000 पर डे साध्या हॉटेलमध्ये 24 आवर्स साध्या 1 दिवसाचे 6,000 5,000 रुपये सांगत होते। ते हे पाहून आम्हाला आश्चर्य वाटलं की बाबा ठीक आहे, तुमचं इयर एंडिंग आहे, तुम्ही तुमचे पण काही वर्षभराची कमाई करायची, पण टुरिस्टचा पण तुम्ही एका प्रकारे विचार केला पाहिजे की ते जे येतात। आणि असं आम्ही ऐकलं की गोवा इज डिपेंड अपॉन टुरिझम। जर टुरिस्ट लोकांनाच जर एवढी जर हे होत असेल तर नक्कीच त्याचा गोव्यावाल्यांनी विचार केला पाहिजे। कारण जर असंच जर हेच जर म्हणजे अशीच जर ट्रीटमेंट टुरिस्ट लोकांना जर मिळत राहिली तर जर टुरिस्ट लोकांना विचार केला तर मग बघा म्हणजे तुमच्या भविष्याचा पण विचार करून थोडासा तुम्ही टुरिस्ट लोकांना थोडं हे टुरिस्ट फ्रेंडली असावं असं माझं तरी म्हणणं आहे। ठीक आहे, तुमचं कमाईचे दिवस आहेत, ठीक आहेत, पण त्यातल्या त्यात थोडं तरी आम्हालाही माहिती आहे की तुम्ही थोडे जास्त रेट घ्याल, पण एवढे पण नका करू एक्झॉर्बिटंट, एवढे पण नका, एवढी पण पिळवणूक नका करू। कारण गोवा छोटा आहे, ते म्हणतात की इथं ॲप व्हायबल नाही म्हणतात, तर त्यावर तुमचं काय आहे? कारण या ॲप संदर्भात आमचं मुंबईमध्ये पण तेच सुरू आहे। कारण जर लोकल टॅक्सीवाल्यांचा विचार केला तर ॲप ही त्यांच्यासाठी नुकसानदायक आहे हे खरं आहे, परंतु जी मुजोरी आणि जे आरेरावीपणा जे लोकल टॅक्सीवाले करतात, आमच्या मुंबईला पण तेच आहे, इथे पण तेच आहे की तुम्ही म्हणजे सर्वस्व असं स्वतःला समजतात, तर तुमच्या मनाला वाटेल तिथेच ते लोकांना घेऊन जातात, तर तसं नसलं पाहिजे। त्याच्यामुळे मग सर्वसामान्य लोकांना ॲप सोयीस्कर वाटायला लागले, कारण ते जरी 2 पैसे जास्त गेले पण त्यांची अवेलेबिलिटी वाढते। ह्याच्यात ॲप आहे, इनफॅक्ट ॲप जर आलं तर त्याच्यात कॉम्पिटिशन वाढेल। यांनी जर त्यांची वागणुकीत जर सुधारणा केली किंवा यांच्या सर्व्हिसमध्ये जर त्यांनी सुधारणा केली तर लोक ॲप कशाला घेतील? आम्ही लोकलला नक्की आम्ही आमच्या पण मनात आहोत की लोकल पब्लिकला याची सहायता झाली पाहिजे, पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे घ्या। कारण इथे जायचं म्हणजे की नाही आम्ही म्हापसाला जायचं ना, म्हापसाला नाही, अरे तुमच्या मनावर थोडी, आमच्या मनावर आहे ना, आम्हाला जायचं असेल तर काय। तर ॲपमध्ये तसं नाही, ती सुविधा ॲपमध्ये होते। त्याच्यामुळे याचं ॲक्च्युली हे ॲपमुळे लोकल टॅक्सीवाल्यांच्या डोळ्यात झणझणीत अंजन पडे नाही, त्यांनी त्यांच्या वागणुकीत जर सुधारणा केली तर लोक नक्कीच त्यांना सहाय्य करतील। तुमचं काय एक्सपिरियन्स होतं या 2 गोष्टी? बाकी काय प्रॉब्लेम? बाकी एकदम उत्कृष्ट सगळे सहकार्य, प्रत्येक ठिकाणी आम्हाला प्रत्येक ठिकाणी चांगलं सहकार्य मिळालं। सो आता तुम्ही पणजीला आहात, सो आता तुमच्याकडे बाईक पण नाही, काय पण नाही, आम्ही आता पब्लिक ट्रान्सपोर्टवर टोटली डिपेंड आहोत। ते एवढं फेस करावं लागतं प्रॉब्लेम की प्रत्येक ठिकाणी उतरा, तिथून पुन्हा विचारत फिरा किंवा गुगल मॅपनी फिरा, पुन्हा पब्लिक ट्रान्सपोर्ट घ्या, हा प्रॉब्लेम आहे। तेच जर बाईक असते तर आमचं जे 4 प्लेसेस आम्हाला व्हिजिट करायचं तर आम्हाला अजून 8 प्लेसेस व्हिजिट करता आले असते। किती दिवस झाले आता तुम्ही गोव्यामध्ये? आम्ही कालपासून आलेलो आहे, काल सकाळपासून उद्यापर्यंत आहे आम्ही। आता पब्लिक ट्रान्सपोर्ट तुम्ही म्हणालात ना, पब्लिक ट्रान्सपोर्ट चांगली आहे, त्याचा काय अनुभव आला? पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये जे गव्हर्नमेंटचे ट्रान्सपोर्ट आहे जे लॉंग रूटचे ते खूप उत्कृष्ट वाटले। लोकल आहे तर ठीक आहे, ते तेवढं तर चालून जातं, तेवढं गर्दी आहे, ठीक आहे, त्याच्याबद्दल काही प्रश्न नाही। सर मी पूर्ण भारतभर पाहिलं, प्रत्येक ठिकाणी टॅक्सीवाल्यांची हीच आरेरावी असते। कुठेही पहा, मुंबईमध्ये मी स्वतः आहे, मी दिल्लीमध्ये फिरलोय, म्हणजे संपूर्ण भारत फिरलोय, कलकत्ता पाहिलं, पण प्रत्येक ठिकाणी जे टॅक्सीवाले आहेत त्यांच्यात काही म्हणजे युनिफॉर्मिटी आहे पूर्ण देशात टॅक्सीवाल्यांच्या संदर्भात। तरी माझी नाराजी आहे त्यांच्या वागणुकीबद्दल।
आणि गोव्यामध्ये कसा एक्सपिरियन्स आहे टॅक्सी? गोव्यामध्ये पण सर सेम एक्सपिरियन्स आला मला.